नमस्कार, मी लतिका निंबाळकर. माझ्या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला भज्यापासून सुक्की भाजी बनवून दाखवणार आहे. त्यासाठी बघा ही भजी घेतलेली आहे. ही भजी बघा ही कांदे भजी आहे. ह्याची रेसिपी मी अपलोड केलेली आहे आणि चण्याची डाळ भिजत घालून बनवलेली भजी आहेत. ह्याची पण रेसिपी मी अपलोड केलेली आहे. तर आपण चला आता भजी बनवूया. कढई गरम करत ठेवली, त्याच्यामध्ये तेल टाकून घेऊया. 1 ते 1.5 चमचा तेल टाकायचं. तुमच्या आवडीप्रमाणे टाका. 1च चमचा टाकलेला आहे. चांगलं कडक गरम होऊन देऊया. तेल गरम झालेले आहे, त्याच्यामध्ये बघा छोटा अर्धा चमचा जिरे मोहरी तडतडली की कढीपत्ता टाकायचा. गॅस आपला मीडियम आहे. 2 चिमूट हिंग पावडर, थोडीशी हळद आणि एक मोठ्या आकाराचा कांदा बघा असा बारीक कापून घेतलेला आहे. आता हा कांदा आपण चांगला भाजून घेऊया. कांदा बघा अशा पद्धतीत भाजून घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये 1 चमचा बघा आलं आणि लसूण कुटून घेतलेलं आहे. पेस्ट करून टाकलं तरी चालेल. आता हे मिनिटभर आपण परतून घेऊया. मिनिटभर परतले, त्याच्यामध्ये एक मोठ्या आकाराचं टमाटर बघा एकदम बारीक कापून घेतलेलं आहे. आता हे पण थोडंसं परतूया आपण. परतून घेतलेलं आहे. आता त्याच्यामध्ये 1 छोटा चमचा जिरे धने पावडर, 1 छोटा चमचा गरम मसाला पावडर आणि ही कांदा लसूण मसाला आहे बघा, तिखटाप्रमाणे वापरा. 1.5 चमचा टाकलेला आहे. आता हे मिक्स करून घेऊया. मिक्स करून घेतले. आता ह्या चवीप्रमाणे मीठ, कारण आपण भज्यांना पण मीठ टाकले, त्यामुळं चवीनं टाका तुम्ही कमी जास्त करून, कारण मिरचीला पण असते, चटणीला ह्याला मीठ असते. आता ह्यात थोडंसं पाणी टाकायचं आपल्याला, जास्त पाणी टाकायचं नाही आहे. बारका अर्धा ग्लास पाणी टाकलेलं आहे आणि गॅस अजून पण आपला मीडियम आहे. आता ह्याच्यावर आपण झाकण ठेवूया 1-2 मिनिटासाठी एकदम बारीक गॅसवर झाकून ठेवलं होतं. बघा कसा मसाला मस्त झालेला आहे. अशा पद्धतीत ह्याच्यामध्ये आता थोडीशी कोथिंबीर टाकायची, मिक्स करायची आणि आता ह्याच्यामध्ये आपल्याला ही भजी टाकून घ्यायच्यात बघा. आता हे मिक्स करूया. मिक्स करून घेतलं आहे बघा. त्यात थोडंसं पाणी अजून पण आहे. आणि ही रेसिपी बघितली की नाही, लाईक आणि कमेंट करा. ही तुम्हाला रेसिपी कशी वाटली. 1 नंबर चवीला आहे, तुम्ही करून बघा. आता आपण ह्याला झाकून ठेवूया. मीडियम गॅसवर 2 मिनिटासाठी झाकून ठेवायचे. झाकण काढूया आपण. आता बघा मस्त अशी झालेली आहे. अशा पद्धतीत आपल्याला जास्त सॉफ्ट अशी करायची नाही, कारण खाताना ना भाकरीसोबत चपातीसोबत खाताना ना थोडंसं आपल्याला एक कडक असं लागलं पाहिजे. 1 नंबर चवीला होणारी रेसिपी आवडली की लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.